नमस्कार मंडळी, ऑल अराउंड या ऑफिशियल चॅनलवर तुमच्यासाठी एक आयुर्वेदिक खास व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे। मंडळी, तुम्हाला जर कफ झालेला असेल, बघा कफ हिवाळ्याच्या दिवसामध्ये कफ होतो किंवा सध्या कफ होणे आपल्याला परवडणार नाही, कारण सध्या कफ हा अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण करू शकतो आणि म्हणून कफ कमी होण्यासाठी तुम्हाला मी अतिशय साधा सोपा उपाय सांगणार आहे। होय मित्रांनो, हा जो कांदा आपल्याला दिसतोय बघा, कांदा आपण म्हणतो की कांदा हसवतोही रडवतोही। हा कांदा शेतकऱ्याला कधी हसवतो कधी रडवतो, तर गृहिणीला दररोजच कांदा कापवताना नक्कीच तो रडवत असतो। परंतु मित्रांनो, याचा आयुर्वेदिक फायदा देखील आपल्याला माहित व्हावा आणि म्हणून आपण याचा एक आयुर्वेदिक फायदा आज पाहणार आहोत। या कांद्यापासून कफ कसा घालवायचा, कांद्याबरोबर एक दोन पदार्थ आहेत तुमच्या घरात सहज उपलब्ध होतात, हे पदार्थ आपण मिक्स करणार आहोत। तर सुरुवातीला आपल्याला कांदा घ्यायचा आहे, कापून तो कांदा घ्या, त्याचा रस काढून घ्या। अशा प्रकारे 2 चमचा रस मी या कांद्याचा काढून घेतलेला आहे। मंडळी, उपाय पुढे पाहण्याच्या अगोदर नक्की विनंती करेल, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा, म्हणजे मला अधिक चांगलं काम करण्याचं प्रोत्साहन मिळत असतं। तर हा जो रस आहे, हा रस 2 चमचा मी घेतलेला आहे एक वेळेच्या उपायासाठी। या रसामध्ये अनेक प्रकारचे असे गुणधर्म आहेत की या गुणधर्मामुळे आपल्या छातीतील जो कफ आहे, तो कफ जो आहे तो विरघळून जातो आणि आपल्याला सर्दी जर झाली असेल, जास्त दिवसाची सर्दी असेल, तर नक्की हा उपाय तुम्ही केला पाहिजे। याबरोबर आपण अजून एक पदार्थ जर घेतला ते म्हणजे लिंबू। आणि हे लिंबू तुम्हाला सहज उपलब्ध होईल, आपल्या घरात उपलब्ध असतं। व्हिटॅमिन सी ने भरपूर असलेला हे लिंबू आपण नेहमी खाल्लं पाहिजे। तर या उपायाच्या माध्यमातून देखील आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी जाणार आहे, तेव्हा आपल्याला 1 चमचा लिंबू रस घ्यायचा आहे। मंडळी, साधारण एका जणाच्या उपायासाठी आपल्याला हे अर्ध लिंबू म्हणजेच 1 चमचा त्याचा होणार आहे। साधारण आपण हे पिळून घेऊयात, याचा 1 चमचा होतो। अशा प्रकारे आपल्याला हे लिंबू घ्यायचं आहे आणि ते एकजीव करायचं आहे आपल्याला कांद्याच्या रसामध्ये। बघा, दोन्ही पदार्थ मिक्स झाल्यानंतर अतिशय उत्तम दर्जाचा आपल्याला इफेक्ट मिळणार आहे। आणि मंडळी, याच्यामध्ये अजून एक पदार्थ तुम्ही टाका, तो पदार्थ देखील तुम्हाला कुठे जायची गरज नाही, सहज तुमच्या घरामध्ये उपलब्ध होईल। तो म्हणजे मध आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे। मधामध्ये सुद्धा पित्त घालवण्याची, जे कफ आहे तो कफ जाळण्याची अद्भुत शक्ती असते, म्हणून आपण याच्यामध्ये 1 चमचा मध मिक्स करणार आहोत। मंडळ, हे 1 चमचा मध मी घेतलेला आहे, आपण हे याच्यामध्ये मिक्स करणार आहोत। बघा, प्रमाण लक्षात ठेवा, कांद्याचा रस जो आहे तो मी 2 चमचे घेतला होता, त्यानंतर लिंबू जे आहे, लिंबाचा रस मी 1 चमचा घेतला आणि मध 1 चमचा मी घेतलेला आहे। हे व्यवस्थित एकजीव करून घ्या। 2 चमचे तुम्ही सकाळी घ्या आणि 2 चमचे याचे संध्याकाळी घ्या। अशा प्रकारे 1 दिवसाचा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे। अगदी कफ तुमचा मिनिटामध्ये मोकळा होतो। शिवाय मध, लिंबू म्हणजे व्हिटॅमिन सी आणि कांद्याच्या रसाचे वेगळे फायदे आपल्या शरीरासाठी देखील होणार आहेत। तेव्हा हा उपाय नक्कीच सहज साधा उपाय नक्कीच घरी करा। कफ सर्दीपासून दूर राहा, आनंदी राहा। मंडळी, उपाय आवडल्यास पुन्हा एकदा विनंती करेल, लाईक करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। पुन्हा भेटूया अशाच वैविध्यपूर्ण आणि खात्रीशीर व्हिडिओमध्ये। धन्यवाद।